कफ सिरपबद्दलची बातमी तुम्ही ऐकलीच असेल. हो, भारतातील मध्य प्रदेश, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये लहान मुलांनी कफ सिरप घेतल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. यामुळे एका कफ सिरपवर सरकारतर्फे बंदी घालण्यात आली आहे. प्रयोगशाळेतील अहवालांमध्ये असे आढळून आले आहे की उत्पादनाच्या एका विशिष्ट बॅचचे नमुने डायथिलीन ग्लायकॉल या विषारी पदार्थामुळे दूषित झाले होते. DEG हा औद्योगिक सॉफ्टवेअर्समध्ये वापरला जाणारा एक विषारी पदार्थ आहे, जो लहान प्रमाणात शरीरात गेला तरी जीवघेणा ठरू शकतो. पालक म्हणून तुम्ही खालील गोष्टी लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. कफ सिरप वापरताना घ्यावयाची काळजी. खोकला हा शरीराचा एक संरक्षणात्मक प्रतिसाद आहे, जो विषाणूजन्य म्हणजेच व्हायरल लोड किंवा इतर कणांना शरीरातून बाहेर काढण्यास मदत करतो. डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय खोकला दडपण्यासाठी कफ सिरपचा वापर करू नये. लहान मुलांमध्ये 90% सर्दी आणि खोकल्याची कारणे विषाणूजन्य म्हणजेच व्हायरल इन्फेक्शनमुळे असतात, तर फक्त 10% प्रकरणांमध्ये जीवाणूजन्य म्हणजेच बॅक्टेरियल इन्फेक्शन असू शकते. डॉक्टरांच्या मते लक्षणांवर उपचार करण्याऐवजी रोगाच्या मूळ कारणावर उपचार करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कफ सिरप न देण्याचे आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे लहान बाळांमध्ये किडनी आणि यकृत म्हणजेच किडनी अँड लिव्हर यासारखे महत्त्वाची इंद्रिय असूनही अपरिपक्व आणि कमकुवत असतात आणि ती औषधांशिवाय योग्यरित्या हाताळू शकता येत नाहीत. कफ सिरप तात्पुरते आराम देऊ शकतात, परंतु ते मूळ कारण दूर करत नाहीत. यासाठी कफ सिरप घेताना खूप काळजी घेतली पाहिजे. खोकल्यावरचे सुरक्षित आणि प्रभावी घरगुती उपाय कफ सिरपऐवजी पालक खालील सुरक्षित पर्यायांचा देखील विचार करू शकतात. ते म्हणजे सर्वप्रथम कोमट पाणी प्यायला द्या. कॅफीन नसलेला चहा, ब्रोथ किंवा लिंबू मिसळलेलं गरम पाणी यासारखे द्रवपदार्थ कमी पातळ असल्यास आणि घसादुखी शांत करण्यासाठी मदत करू शकतात. नंबर 2 म्हणजे ह्युमिडिफायरचा वापर करा. ह्युमिडिफायर हेच वापरल्याने मुलांना श्वास घेण्यासाठी आराम मिळतो, कारण कोरडी हवा खोकला वाढवते. नंबर 3 म्हणजे वाफ घेण्यास प्रोत्साहन द्या. लहान मुलांमध्ये किंवा मोठ्या मुलांमध्ये गरम पाण्याची वाफ घेतल्याने कफ पातळ होण्यास मदत होते आणि झोपण्यापूर्वी आराम मिळतो. नंबर 4 म्हणजे 1 चमचा मध. हो, मध देखील लहान मुलांना खूप प्रभावी आहे. 1 चमचा मध दिल्याने खोकला लढण्यासाठी मदत होते, परंतु मध फक्त 1 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या मुलांमध्येच द्यायला हवे. 1 वर्षांखालील मुलांना मध कधीही देऊ नये. मध आणि आले आणि मध एकत्र करून त्याची पेस्ट बनवून मुलांना नैसर्गिकरित्या उपाय म्हणून दिली जाऊ शकते. पण हे लक्षात ठेवा की लहान मुलांना कोणताही त्रास जाणवल्याशिवाय किंवा खोकला जास्त असल्यास नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. तर हे होते कफ सिरपवर तुमच्या मुलांसाठी करता येणारे उपाय. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हॅपीएस्ट हेल्थ मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.